कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. भारतीय क्रिकेटला एका आठवड्यात 2 मोठे धक्के बसलेत. रोहित शर्मानंतर आता विराट कोहलीनं कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. इंस्टाग्रामवर पोस्ट करून त्यानं ही माहिती दिली आहे. विराट कोहली आपल्या पोस्टमध्ये लिहितो, मी 14 वर्षापूर्वी कसोटी क्रिकेटमध्ये पहिल्यांदाच बॅगी ब्लू जर्सी घातली होती. खरं सांगायचं तर हा फॉर्मॅट मला माझ्या अशा प्रवासात घेऊन जाईल अशी मी कधीच कल्पना केली नव्हती. त्यानं माझी परीक्षा घेतली, मला परिभाषित केलं आणि मला असे धडे शिकवले जे मी आयुष्यभर माझ्यासोबत घेऊन जाईन. पांढऱ्या जर्सीमध्ये खेळणं हा माझ्यासाठी खूप खास आणि वैयक्तिक अनुभव आहे. कठोर परिश्रम, लांब दिवस, छोटे क्षण जे कोणीही पाहत नाही पण ते कायमचे तुमच्यासोबत राहतात. मी या फॉर्मॅटपासून दूर जात असताना ते सोपं नाही, पण सध्या ते योग्य वाटतं. मी माझं सर्वस्व दिलंय आणि त्यानं मला अपेक्षेपेक्षा जास्त दिलंय. मी खेळाबद्दल, मैदानावरील लोकांबद्दल आणि या प्रवासात मला साथ देणाऱ्या प्रत्येकाबद्दल आभारी आहे. मी माझ्या कसोटी कारकिर्दीकडे नेहमी हसतमुखानं पाहीन. त्यानं 269 नंबर लिहिला आणि सायनिंग ऑफ असं लिहिलं. विराट कोहलीनं जून 2011 मध्ये भारतासाठी कसोटी पदार्पण केलं आणि 14 वर्ष तो टीम इंडियाचा प्रमुख फलंदाज राहिला. या काळात त्यानं 129 कसोटी सामन्यांच्या 210 डावांमध्ये 46.58 च्या सरासरीनं 9,230 धावा केल्या. त्यानं कसोटीत 30 शतकं आणि 31 शतकं ठोकण्याचा महान पराक्रम केलाय. कोहलीनं आधीच T20 मधून निवृत्ती घेतली आहे. गेल्या वर्षी 2024च्या T20 विश्वचषक विजेतेपद जिंकल्यानंतर त्यानं T20 आंतरराष्ट्रीय स्वरूपाला निरोप दिलाय. विराट आता रोहित सोबत फक्त 1 दिवसीय क्रिकेट खेळताना दिसणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.